इस बारे में हमारी थाने कमिश्नर ऑफ पुलिस के पास हम एक रिटर्न कंप्लेंट देने वाले हैं कि इसके पीछे जो लोग हैं उन साइबर क्राइम के थ्रू इसकी इन्वेस्टिगेशन हो और उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई। हमारे राज्य के मंत्री नवाब मलिक, इन्होंने एक पत्रकार परिषद दी और उस पत्रकार परिषद में उन्होंने आरोप किया कि भारतीय जनता पार्टी के एक आमदार की पत्नी और किरण गोसावी एक कंपनी में डायरेक्टर है। इसके पत्रकार परिषद के तुरंत ही बाद मेरी पत्नी नीलिमा गांवखरे और किरण गोसावी एक ही कंपनी में डायरेक्टर है, इसके स्नैपशॉट सब जगह वायरल किए गए। ये जानबूझ के मैलिफाइड इंटेंशन के साथ ये किया गया है और निश्चित ही जो किरण गोसावी इस कंपनी में ट्रू पैस लैब में डायरेक्टर है वो व्यक्ति और जो नार्कोटिक्स ब्यूरो के किरण गोसावी है वो दो अलग अलग व्यक्ति हैं। इस बारे में कि कोई भी छानबीन न करते हुए, मेरा तो ये आरोप है कि ये मालूम होते हुए भी कि ये दो अलग अलग व्यक्ति हैं, सिर्फ आरोप प्रत्यारोप और एक झूठा परसेप्शन क्रिएट करने के लिए ये पूरा षड्यंत्र रचा गया। आज यहाँ पे जो ये ट्रू पैथ लैब्स के डायरेक्टर किरण गोसावी है वो खुद यहाँ पे बैठे हैं, उन्होंने आपसे संवाद भी किया और कहीं तो भारतीय जनता पार्टी के खिलाफ एक ब्रह्म अस्त्र मिला है। इस आविर्भाव में चलने वाले जब ये सच सामने आता है तो उनके हाथ में कुछ भी बचा नहीं, रादर गाजर की तलवार है, जो चली तो चली नहीं तो खा ली, ऐसी परिस्थिति आज उनकी है। तो ये पूरा कपोल कल्पित एक ड्रामा रचने का काम निश्चित ही किया गया जिसका खुलासा आज इस पत्रकार परिषद में हमने किया। इसके पीछे नवाब मलिक का क्या उद्देश्य हो सकता है, क्यों किया उन्होंने इसके बारे में का उन जो सामने वाले हैं उनका उद्देश्य एक ही हो सकता है कि भारतीय जनता पार्टी को बदनाम करना और खुद का एजेंडा इसमें आर्यन खान के केस में खुद का एजेंडा अपने उसके कंधे पे बंदूक रखे चलाना और इसमें खुद के पाप छुपा के भारतीय जनता पार्टी के ऊपर एलिगेशन करना, जिससे कि लोगों को एक दिशा भूल करने का काम उन्होंने किया है। पर ये पब्लिक है, ये सब जानती है, आप कुछ दिनों के लिए इनको दिशा भूल कर सकते हैं पर दिशा ही नहीं और सच हमेशा सामने आता है। सर, इसको लेकर कोई कानूनी कार्रवाई करेंगे आपका? इस बारे में हम जो हमारे थाने के कमिश्नर ऑफ पुलिस है उनके पास एक रिटर्न कंप्लेंट देने वाले हैं कि साइबर क्राइम के थ्रू इसकी डिटेल इन्वेस्टिगेशन हो और इस बारे का खुलासा हो, जो इस पीछे जो लोग इसके पीछे हैं उनके ऊपर कार्रवाई। काल आपल्या राज्याचे मंत्री नवाब मलिक यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदमध्ये त्यांनी असा उल्लेख केला की भारतीय जनता पार्टीचे एक आमदारांची पत्नी हे किरण गोसावी यांच्याबरोबर एका कंपनीमध्ये डायरेक्टर आहे आणि त्या पत्रकार परिषदेनंतर राष्ट्रवादीच्या सोशल मीडियाच्या माध्यमाने हे स्नॅपशॉट्स की माझी पत्नी आणि किरण गोसावी एका कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत व्हायरल झाले आणि पत्रकारांपासून ते सगळ्या लोकांपर्यंत हे पसरवण्याचं काम खरं तर करण्यात आलं आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सातत्याने सुरू आहे। स्वतःचे पर्सनल अजेंडे आर्यन खानच्या केसमध्ये सेटल करण्याचं काम खरं तर काही लोकं करत आहेत आणि त्याच्यामुळे जर त्यांनी खोलात जाऊन माहिती घेतली असती की मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट्समधनं जे स्नॅपशॉट त्यांनी घेतलं त्याच्यामध्ये अजून जर खोलात त्यांनी माहिती घेतली असती तर खरे किरण गोसावी कोण हे त्यांना लक्षात आलं असतं आणि त्याच्यामुळे मित्रपरिवारांनी दिलेला गांजा घेऊन सोशल मीडियावर या संदर्भातलं बदनामी करण्याचा जो प्रयत्न आहे तो कदाचित झाला नसता आणि पब्लिकला जे दिशाभूल करण्याचं काम सातत्याने चालू आहे। खरं तर मी याच्यामध्ये एकच म्हणेन की ये पब्लिक है, ये सब जानती है, तुम्ही याला काही दिवसांसाठी दिशाभूल यांची करू शकता पण दिशाहीन करू शकत नाही आणि सत्य हे समोर येईल आणि त्याच्यामुळे आज जे किरण गोसावी या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे ते या इकडे बसलेले आहेत आणि ते आपल्याशी संवाद साधत आहेत। सर, या प्रकरणामुळे आपल्याला व आपल्या कुटुंबाला भरपूर त्रास झाला आहे, आपण कायदेशीर याबद्दल काय करणार आहात?
या बाबतीत जे सोशल मीडियामध्ये बदनामी करण्याचा प्रयत्न जो झालेला आहे या संदर्भातली तक्रार आम्ही पोलीस आयुक्तांकडे करणार आहोत आणि सायबर क्राईमच्या माध्यमाने याच्या संदर्भातली सखोल चौकशी करून याच्यामधले मागचे सूत्रधार कोण याचीही माहिती घेण्याचा प्रयत्न आम्ही या सरकारी यंत्रणेमधनं घेणार आहोत. हां, मला प्रचंड फोन यायचे आणि मी जसं सांगितलं की नावामध्ये सारखेपण असल्यामुळे मला बऱ्याचदा हा फोन आलेले की तुम्हीच तो किरण गोसावी नाही आहे ना, तेव्हा अर्थात मला त्या प्रत्येकाला क्लॅरिफिकेशन द्यावं लागायचं की मी त्या आर्यन खान प्रकरणातला किरण गोसावी नसून ट्रूपॅथ ऑफ इंडिया प्रायव्हेट लिमिटेड येथे माझ्या एज्युकेशनच्या बळावर माझी नेमणूक झालेली आहे, तो किरण गोसावी आहे. जिस वजह से नाम सिमिलर होने के कारण मैं मेरे एजुकेशन क्वालिफिकेशन के बलबूते पर एक कंपनी में ट्रूपैथ लैब्स इंडिया प्राइवेट लिमिटेड यह कंपनी में नीलिमा डावकरे मैडम जी के साथ में मैं डायरेक्टर हूँ और इस नाम की वजह से मुझे आर्यन खान के जो प्रकरण है उसमें लिया गया है. उस वजह से सोशल मीडिया पर कई सारे पोस्ट वायरल हो चुकी है. ये पोस्ट वायरल होने के बाद परिवार के और अन्य लोगों से कितने फ़ोन आए और आपको कितनी तकलीफें हुई? कई सारे फ़ोन कॉल्स आए मित्र परिवारों से और पूछा गया कि ये जो आपका नाम है किरण गोसावी और गए एक महीने से जो ये नाम उछाला जा रहा है वो आप वही किरण गोसावी हो क्या आर्यन खान प्रकरण में, क्योंकि आप सोशल मीडिया में कैसा होता है इस तरह से अगर एविडेंसेस या इस तरह से फोटोज़ परसेप्शन चेंज करने के लिए या परसेप्शन क्रिएट करने के लिए या मिसलीडिंग इन्फॉर्मेशन देने के लिए अगर दी जाती है तो डेफिनेटली लोगों का जो नज़रिया है वो बदल जाता है. सर, किस वजह से आज आप पुलिस के सामने आए हैं? तो ये क्लेरिफिकेशन देने के लिए हम बेसिकली कल सुबह अभी जो प्रेस कॉन्फ्रेंस हुई उसमें भी नाम उछाला गया था और उसके बाद तुरंत बाद सोशल मीडिया पे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेयर्स के वेबसाइट से जो नाम रजिस्ट्रेशन से कंपनी के उस कंपनी के डायरेक्टर्स का जो नाम का स्क्रीनशॉट है वो वायरल किया गया. सर, पहली बार पुलिस कब आई थी और क्या पूछताछ की है? दूसरी बार पुलिस कब आई थी? तकरीबन एक महीना पहले पुलिस आई थी जब वो जो आर्यन खान का जो ये था वो ताज़ा ही था तो तुरंत दो दिन के लगभग दो दिन में ही पुलिस आई थी और उन्होंने पूछा गया. तो क्या कितने घंटे की पूछताछ की थी, क्या जानकारी वो हासिल किया, क्या उन्होंने बेसिक की पूछताछ की कि आप कौन हो, कैसा हो, आपकी ट्रेसेबिलिटी क्या है, क्वालिफिकेशन क्या है, कहाँ काम करते हो, इतनी जानकारी. सर, इस नाम एक जैसा नाम होने की वजह से आपको जो तकलीफ हुई है इसके बारे में आप कुछ न्यायालय में जाने चाहेंगे या कोर्ट कायदे से भी पहले बोला है कि अगला जो प्लान ऑफ एक्शन है वो हमारे श्रेष्ठ ही डिसाइड करेंगे. हे झालेलं आहे, त्रास झालेला आहे, काय सांगाल, काय सांगाल? खरं पाहता गेलं ही नावाची निवड गलत आहे आणि मी एक सामान्य माणूस आहे आणि माझ्या शिक्षणाच्या क्वालिफिकेशनच्या एक्सपिरियन्सच्या बळावरती माझं ट्रूपॅथ लॅब्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड इथे डायरेक्टर या पदी वर्दी लागलेली आहे आणि असं असताना देखील माझा निव्वळ नावाचा सारखेपण असल्यामुळे मला या प्रकरणामध्ये चौकशीला सामोरं जावं लागलं. तसंच काल जो प्रकार झाला ज्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये माझं नाव आणि इतर डायरेक्टर्स म्हणून नीलिमा डावकरे मॅडम यांचं नाव सोशल मीडियामध्ये याचे स्क्रीनशॉट्स टाकण्यात आले आणि त्या नावामध्ये असलेले किरण गोसावी हे आर्यन खान या प्रकरणातलेच किरण गोसावी आहेत जणू असा आविर्भाव दाखवत त्या सोशल मीडियामध्ये शोकेसिंग करण्यात आलं आहे, जी ॲब्सोल्युटली मिसलीडिंग इन्फॉर्मेशन आहे आणि याच्यामुळे डेफिनेटली मलाही मानसिकता त्रास झालेला आहे आणि हे मला असं वाटतं हे बरोबर नाही. सर, तुमच्या नावाचे काय पुरावे तुम्ही दाखवाल आता याकरता? मी माझ्याकडे आताच कंपनीचा आयकार्ड आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ट्रूपॅथ लॅब्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड याच्यामध्ये मी डायरेक्टर या पदावरती आहे. तसंच माझा पासपोर्ट पण याच्यामध्येही तुम्ही माझा फोटो आणि माझं नाव हे तुम्ही पाहू शकता. बस खाली ठेवा. हां सर, चौकशीसाठी कुठले पोलीस आपल्याकडे आले होते आणि कधी कधी चौकशी झाली तुमची? साधारण 7 ऑक्टोबरला याच्याबद्दल या प्रकरणाच्या अनुषंगाने पोलीस माझ्या घरी आले होते आणि त्यांनी माझी चौकशी केली पुन्हा आणि कंपनीमध्ये देखील पोलिसांनी चौकशी केली. हो, काल जे दस्तावेज आहेत त्याची व्हेरिफिकेशन करण्याकरता पुण्याहून पोलीस आले होते ज्यांना आम्ही ते सगळे डॉक्युमेंट्स हँड ओव्हर केलेले आहेत. पुढे काय सांगण्यात आले?
हाँ पुढ़े कभी चौकशीसाठी मदत लागली तर तुम्ही हजर रहा सांगण्यात आले आणि अर्थात त्याला आमचा पॉझिटिव सहकार्य असेल जेव्हा कभी पुनः समोर जावं लागेल तेव्हा आम्ही सर या प्रकरणामुळे तुमची बदनामी देखील झालेली आहे मनस्ताप देखील तुम्हाला भोगावा लागला आहे तर आपण कायदेशीर काय पाऊल उचलणार कायदेशीर पाऊल आता जसं साहेबांनी मगाशी सांगितलं ते श्रेष्ठी ठरवतील की याच्यापुढे पुढचं जे प्लॅन ऑफ ॲक्शन आहे ते काय करणार सध्या तरी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ जे काय मिसलीडिंग इन्फॉर्मेशन देणारे सोशल मीडियावर व्हायरल झालेले पोस्ट आहेत त्याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन देत आहोत यांच्याबद्दल ती 7 तारखेला चौकशी झाली पण त्याच्यामध्ये पोलिसांना सहकार्य करायचं हीच भावना काल नवाब मल्लिकांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यानंतर जे स्नॅपशॉट व्हायरल गेले तो जो परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यामुळे आज या इकडे समोर येण्याचं ही परिस्थिती आली आणि त्याचबरोबर काल रात्री 8:30-9 पुणे पोलिसांनी या संदर्भातली येऊन ऑफिसमध्ये चौकशी करून या संदर्भातले डॉक्युमेंट्सही नेले आम्ही कुठेही तपास यंत्रणेला पूर्णपणे सहकार्य करण्याच्या भावनेने सुरुवातीपासून आहोत त्याच्यामुळे आमच्याकडे कर नाही तर डर कशाला त्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे ट्रान्सपेरंट आहोत या भावनेने आम्ही आत्तापर्यंत आणि याच्या पुढेही तपास यंत्रणेला पूर्णपणे सहकार्य करण्याची आमची भावना आहे भाजपच्या महिला आणि आपण समस्त भाजप याच्यामध्ये आम्ही जे सोशल मीडियावर या संदर्भातली बातमी ही पेरली गेली आणि एक परसेप्शन क्रिएट करण्याचा जो प्रयत्न केला या संदर्भातलं आम्ही माननीय पोलीस आयुक्तांची भेट घेऊन या संदर्भातलं सायबर क्राईमकडनं इन्व्हेस्टिगेशन होऊन एक त्याच्यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होण्याची मागणी निश्चितपणे करतात मुंबईत ज्यावेळेस खरं तर नवाब मल्लिकांची पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेच्या बरोबर 5 ते 10 मिनिटांमध्ये या संदर्भातलं सोशल मीडियामध्ये स्नॅपशॉट सोडण्याचं काम हे राष्ट्रवादीकडनं करण्यात आलं माहिती इकडून ठाण्यातून पुरवण्यात आली असं काय वाटतंय का ते त्यांनी मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट्समध्ये या संदर्भातली ओपन माहिती आहे हे काय लपून ठेवलेली बातमी नाही कुठल्या कंपनीचे कुठले डिरेक्टर आहेत ते सगळ्या ओपन प्लॅटफॉर्मवर आहे फक्त या संदर्भातली जी माहिती आहे ती आपण थोडंसं जर त्यांनी 400-450 रुपये देऊन जास्त या संदर्भातलं माहिती घेतली असती तर त्यांना त्या डिरेक्टरांचे फोटो दिसले असते त्यांच्या संदर्भातली माहिती दिसली असती त्यांचे घरचे पत्ते दिसले असते आणि त्याच्यामुळे निश्चितपणे शहनिशा करता आली असती पण मला असं वाटतं की शहनिशा मुद्दाम न करता फक्त बदनामी करावी आणि एक परसेप्शन क्रिएट करावं या उद्देशाने हे सगळं केलेलं आहे सर आरंखांच्या प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे समीर वानखडे वैयक्तिक टीका होऊन त्यांच्या कौटुंबिक याच्यावर ज्या प्रकारे वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला ह्या प्रकरणात पण तुमच्या बाबतीत करण्याचा प्रयत्न झाला असं वाटतं का तुम्हाला याच्यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खरं तर स्वतःचे पर्सनल अजेंडे क्लिअर करण्यासाठी स्वतःचे पर्सनल स्कोर सेटल करण्यासाठी या पूर्ण केसमध्ये आर्यन खानच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी चालवली जाते कारण जर तुम्ही इन्व्हेस्टिगेशन लाईन आणि त्याच्या संबंधितले विषय हे जर बघितले आणि जे प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची जर दिशा बघितली तर त्याचा दुरानुवाही संबंध नाही इंडिव्हिज्युअल काय असणार आहे बघा कसं आहे की या प्रकरणामध्ये मला बऱ्याचशा नातेवाईकांकडनं जसं हे प्रकरण व्हायरल झालं बऱ्याच मित्रमंडळींकडनं नातेवाईकांकडनं काळजीचे फोन यायला लागले की किरण गोसावी जे गेल्या 1 महिन्यापासून नाव उधळलं जात आहे या प्रकरणामध्ये हा तूच तर नाही ना याचंही त्यांना चौकशीचे फोन कॉल्स मला यायला लागले पण अर्थात आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये साहेबांनी आम्ही क्लिअर केलेलं आहे त्यामुळे पुढचं पाऊल तेच निश्चित करतील कसं आम्ही पुढे जाणार काय पुरावे दिले सर एक 7 ऑक्टोबरला माझी चौकशी झाली होती आणि त्याबद्दल माझा व्यवसाय काय मी काय करतो याबद्दल त्यांनी पूर्ण माहिती गोळा केली होती चौकशी किती वेळ झाली पुन्हा एकदाच झाली आणि मला त्यांनी पुन्हा फ्युचरमध्ये कधी चौकशी करता हजर राहावं लागेल तर कॉपरेट करा म्हणून सांगण्यात आलं काल पुण्याचे पोलीस हेड ऑफिसला पण आलेले आणि त्यांनी सगळे पुरावे त्याबाबतीतले गोळा केलेले आहेत आणि संबंधित जे दस्तावेज आहेत ते आम्ही काल त्यांनी हँडओव्हर केले आहे त्याबद्दल तुम्हाला प्रश्न आहे की ज्या पद्धतीने ते स्नॅपशॉट फिरवलं गेले आणि अप्रतिक्षित तुमचं नाव घेतलं गेलं तर याच्या बाबतीत तुम्ही कायदेशीर पाऊल काय उचलणार सोशल मीडियामधनं जे या संदर्भातलं खोटी बातमी पसरवण्याचं काम केलं गेलं आहे आम्ही या संदर्भातली तक्रार ही पोलीस आयुक्तांकडनं देऊन याच्यामधनं
जे आपलं सायबर क्राईम आहे त्याच्यामधनं चौकशी करून याच्या मागचे दोषी कोण आहेत हे शोधून यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मांग आम्ही करणार आहोत. मात्र तरी देखील आरोप होता ना एवढा मोठा ब्लंडर कसा झाला तुम्ही कसं बघताय? कारण याच्यात प्रचंड बदनामी झाली आहे, या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, तर तुम्ही कसं बघताय याकडे? याच्यामध्ये खरं तर त्यांनी फार चालाकीने प्रेस कॉन्फरन्स मध्ये नाव न घेता, कारण त्यांना माहिती याच्यामध्ये लीगल रिपरकेशन येते, आणि ते न करता त्यांनी सोशल मीडियावरनं हे स्नॅपशॉट व्हायरल केले. हे निश्चितपणे याच्यामध्ये मॅलिफाईड इंटेन्शन आहे हे स्पष्ट आहे. पण याच्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या पत्नीचं किरण गोसावी बरोबर कुठेतरी नाव दिसतंय ही माहिती भेटल्यानंतर टनाटना उड्या मारत कुठेतरी आपल्याला ब्रह्मास्त्र भेटलंय भारतीय जनता पार्टीच्या विरोधात. या आविर्भावात ज्या लोकांनी खरं तर या संदर्भातलं सोशल मीडियावर व्हायरल करण्याचा प्रयत्न केला, आपण बघतोय की वस्तुनिष्ठ त्याच्यामध्ये तो पुस्का वाराही नाही, आणि फक्त भारतीय जनता पार्टीला बदनाम करावं किंवा याच्यामध्ये कुठेतरी भारतीय जनता पार्टीवर आरोप प्रत्यारोप करावे हा दृष्टिकोन ठेवून हा सगळा खेळ रचलेला आहे. माझं खरं तर पुढे जाऊन एक आरोप आहे की 1.5 महिन्यानंतर खरं तर हिवाळी अधिवेशन होणार आहे, आणि 1.5 महिन्यानंतर जो हिवाळी अधिवेशन होणार आहे त्याच्या संदर्भातले आमदार अजूनही प्रश्न देत आहेत, लक्षविधी अजूनही सबमिट होत आहेत, या संदर्भातली BSE मध्ये पूर्ण कार्यपद्धती ठरायची आहे. पण नवाब मल्लिकांना अगोदरच 1.5 महिन्याचं त्यांना अगोदरचं चित्र दिसलेलं आहे की हे अधिवेशन हिवाळी होणार आहे. याचा अर्थ या अधिवेशनामध्ये त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न घ्यायचे नाही आहेत, त्यांना ते प्रश्न दडपायचेत. जी पूर परिस्थिती आली, जे अवकाळी पाऊस आला, याच्यामुळे जो शेतकरी आज हवालदिल आहे, जो त्रस्त आहे, त्यांचे प्रश्न दाबण्याचा प्रयत्न होईल, विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होईल हे या त्यांच्या वक्तव्यावरनं स्पष्ट दिसतंय. आणि सामान्य माणसाच्या प्रश्नांना कुठेही अधिवेशनामध्ये वाचा विरोधकांना पोहोचता येऊ नये, त्यांना दडपण्याचा प्रयत्न व्हावा, याच दृष्टिकोनाने त्यांच्या या वाक्याचा अर्थ हा निश्चितपणे लागतो. जिल्हाध्यक्ष निरंजन डावकरे साहेबांची तातडीची पत्रकार परिषद बोलवण्यात आली, आपण सगळे उपस्थित आहात. मी आदरणीय डावकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी. आपल्या राज्याचे मंत्री नवाब मलिक यांची एक पत्रकार परिषद झाली, आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असा दावा केला की भारतीय जनता पार्टीच्या एका आमदाराच्या पत्नीचं आणि किरण गोसावी हे दोघंही एका कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत. त्यानंतर ही प्रेस कॉन्फरन्स झाल्याच्या 5 ते 10 मिनिटांनंतर राष्ट्रवादीच्या सोशल ग्रुप्समधनं पत्रकारांना एक स्नॅपशॉट फिरायला लागला की ज्याच्यामध्ये किरण गोसावी आणि माझी पत्नी दिलीमा डावकरे हे दोघेही एका कंपनीमध्ये डिरेक्टर आहेत, अशा संदर्भातले स्नॅपशॉट्स हे सगळ्याकडे फिरायला लागले. आणि त्या संदर्भातलं ट्विटही काही माध्यमांच्या मधनं करण्याचं काम खरं तर एका पक्षाच्या माध्यमाने झालं. खरं तर कुठलीही माहिती पूर्ण न घेता ज्यावेळेस असं कुठलं तरी बोलणं होतं त्यावेळेस आपण कसे तोंडघशी पडतो याचं हे पूर्णपणे उदाहरण आहे. कुठेतरी इंटरनेटवर सर्च केलं आणि थोडक्यात भेटलेल्या माहितीच्या आधारावर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काहीतरी ब्रह्मअस्त्र भेटला या आविर्भावामध्ये वाच्यता केली गेली, पण खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर तो एक फुसका बारही नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्वतःचे पर्सनल अजेंडे राबवण्याचा प्रयत्न खरं तर या आर्यकांच्या केसमधनं होतोय, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या चालवण्याचं काम खरं तर होत आहे. आणि फक्त भारतीय जनता पार्टीवर त्यांच्या आमदारांवर ॲलिगेशन करून स्वतःचं पाप लपवण्याचं काम खरं तर एवढ्या दिवसांमध्ये आपण सातत्याने बघतोय. आता एका कंपनीमध्ये डायरेक्टर आहे ही वस्तुस्थिती आहे की नाही, तर ही वस्तुस्थिती आहे. आणि ती किरण गोसावी जे आमच्या या कंपनीमध्ये डिरेक्टर आहेत ते पहचान कोण म्हणून ते किरण गोसावी आपण या किरणजी
ते किरण गोसावी हे किरण गोसावी आहे की जे या कंपनी मध्ये डायरेक्टर आहेत ते स्वतः मायक्रोबायोलॉजिस्ट आहेत आणि ते या लॅब या बिझनेस मध्ये बरेच वर्षापासून आहेत आणि त्याच्यामुळे काहीतरी सुपरफिशियल बातमी म्हणजे कुठली तरी सुपरफिशियल माहिती घेऊन सनसनाटी आणण्याचा प्रयत्न हा केला जातो आणि खोदा पहाड आणि निकला चिवा भी नाही अशी परिस्थिती खरतर या याच्यामध्ये निर्माण झाले आणि सोशल मीडियामध्ये सातत्याने एक परसेप्शन भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आणि माझ्या कुटुंबियांच्या विरोधात पसरवण्याचं ज्यांनी काम केलं माझी त्या सगळ्यांना विनंती आहे की मित्र परिवाराने आणून दिलेला गांजा पिऊन या संदर्भातलं ऍलिगेशन घेताना थोडासा अभ्यास करून जर या सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टी आपण सोडल्या तर निश्चितपणे याच्या संदर्भातली माहिती आपल्याला चांगल्या पद्धतीत भेटेल खोटी माहिती देऊन आपण लोकांचा दिशाभूल करू शकतो पण त्यांना दिशाहीन करू शकत नाही सत्य हे समोर येतं मी आता या किरण गोसावींना आपल्याबरोबर संवाद साधायला विनंती करतो ते आपल्याशी काही बोलू इच्छितात मी किरणजींना विनंती करेन की त्यांनी त्यांचा जो डायरेक्टरशिपचा आयकार्ड आहे ते आणि पासपोर्ट जरा पत्रकारांच्या माहितीसाठी सादर करावा पोलीस यांच्या घरी जाऊन त्याचीही तपासणी केली मी किरणजींना विनंती करेन की त्यांनी थोडस सविस्तर आपल्या अशी या बाबतीत माहिती द्यावी नावामध्ये सारखे पण असल्याचा हा त्रास आहे जो माझा या प्रकरणाशी काही संबंध नसताना निव्वळ नावामध्ये सिमिलॅरिटी असल्यामुळे मलाही चौकशीमध्ये गोवण्यात आलेला आहे आणि हे खरं आहे जसं साहेबांनी सांगितलं तसं की मी या कंपनी ट्रू पॅथलॅब्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये मी डायरेक्टर आहे आणि निलिमा डावखरे मॅडम सुद्धा डायरेक्टर आहे पण थेट माझं नाव या कंपनीमध्ये असताना आणि प्रकरणामध्ये किरण गोसावी आहे ट्रू पाथ लॅब्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड मध्ये मी आणि निलिमा डावखरे मॅडम आम्ही डायरेक्टर आहोत आणि या प्रकरणामध्ये किरण गोसावी नावाची पण व्यक्ती आर्यन खानच्या प्रकरणामध्ये त्याचं नाव वारंवार येत आहे मीडिया आणि सोशल मीडियामध्ये पण याचाच फायदा घेऊन काल तुम्ही एक पोस्ट वाचली असेल त्याच्यामध्ये निव्वळ नावाचं सारखे पण असल्यामुळे आणि मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या वेबसाईटवरती आमची नावं डायरेक्टर्स म्हणून जी स्क्रीनशॉट आहेत ते स्क्रीनशॉट सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहे तर मी माझा या प्रकरणाशी काही मात्र संबंध नाही आहे तरी सुद्धा मला या प्रकरणात गोवलं गेलं आणि माझी चौकशी देखील झाली पण किंबहुना ती माहिती जी आहे ती पूर्णपणे निष्फळ आहे त्याच्यात काहीच असं पुणे पोलिसांनी सात तारखेला माझ्या घरी या संदर्भात चौकशी करता पोलीस आलेले होते आणि त्यांनी माझी पूर्ण माहिती घेऊन तिथेच ते रेकॉर्डवर ठेवले होते पण तिथे तेच निष्पन्न झालं की काही माझ्या प्रकरणाशी काहीच संबंध नाही.